हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय आर्ट या यूट्यूब चॅनलवर। आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचं सुक्कं मटण। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी मी इथे साहित्य घेतले, 2 मोठे कांदे, 1 वाटी खोबरं, 2 चमचे धने, 3-4 गड्डी लसूण आणि थोडीशी कोथिंबीर। हे सर्व साहित्य आता आपल्याला भाजून घ्यायचे। प्रथम कढईमध्ये धने टाकूया। धने छान आपल्याला हलवून घ्यायचेत, लालसर रंगावर भाजून घ्यायचेत धने। आता त्याच कढईत आपण खोबरं टाकूया। खोबरं आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे। आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, आपण ते काढून घेऊ। त्याच कढईमध्ये आपण आता कांदा भाजणार आहोत। कांदा टाकून घेऊया कढईत। अर्धा चमचा तेल टाकायचे, म्हणजे आपला कांदा लवकर भाजेल। कांद्याला हलवून घेऊया। 4-5 मिनिटे छान परतून घेऊ मोठ्या गॅसवर। इथे आपला कांदा भाजून झालाय लालसर रंगावर, तोही आपण काढून घेऊया। येथे आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत। तुम्ही त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा पण घ्यायचा आहे। हे सर्व मसाले आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत। आपला मसाला मिक्सरला बारीक वाटून झालाय। हे 1 किलो मटण आहे। यामध्ये कांदा, खोबऱ्याचा कूट, हळद आणि मीठ टाकून 4 शिट्ट्या करून शिजवून घेतले। चला तर आपण सुक्कं मटण बनवूया। इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि हे 2 छोटे कांदे कट करून घेतले। प्रथम कढईत आपण 2 चमचे तेल टाकूया। त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे। कांदा आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे। 2 मिनिटे आपण कांद्याला परतून घेऊया। नंतर यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकून घेऊ। हा मसालाही आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे। नंतर त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर टाकून घ्यायची। हे घरगुती काळं तिखट तेही टाकू आपण आणि थोडंसं पाणी टाकून घेऊ, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत। आणि या मसाल्याला 2-3 मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। आता यात आपण शिजवलेलं मटण टाकू। मटण टाकल्यानंतर 2-3 मिनिटे मसाल्यामध्ये मटण आपल्याला परतून घ्यायचे। चवीपुरतं मीठ टाकूया। गार्निशिंगसाठी आपण इथे कोथिंबीर टाकू। तयार आहे आपलं सुक्कं मटण। रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।